भात पडला बघा कसा आता. हल्ली 2 दिवस भरपूर पाऊस लागता इकडे. भात पडला बघा कसा आता. हल्ली 2 दिवस भरपूर पाऊस लागता इकडे. सुप्रभात मंडळी. फाटला बॅकग्राऊंड बघून तुम्ही ओळखले असताल मी खय असे सध्या उभो. तर मी असे माझ्या मावशीच्या घराकडे मणेरीत. मागच्या ब्लॉगमध्ये एका काजू भाजण्याच्या पद्धती ब्लॉगमध्ये इकडची मावशीची भात शेती तुमका दाखवलं. तर म्हटलं बघून गेलं भात पिकला वगैरे काय. तर भात पिकलेला असा पण कोकणांना सध्या भरपूर पाऊस पडता आणि त्याका लागून भात कापणी जरा थांबलेली असा. या साईडीचं तुम्ही बघू शकता भात. या भात पिकलेला बऱ्यापैकी. पण आणि महिन्याभरात कापतीत बघूया पाऊस कमी असलो तर. पाऊस सध्या तरी भरपूर लागता. असं जर पाऊस लागत राहिलो तर शेतकऱ्याचे मोठी नुकसान होऊ शकता. आता हे सर बरेच कडे 2-3 कडे ना भात पडलेला असा म्हणजे वाऱ्या पावसाने आणि भरपूर पाऊस लागल्यामुळे. तर म्हटलं मावशीकडे इल्ले तर म्हटलं बघू त्यांचा भात बघून जाऊया आणि तुमका पण दाखवूया. बघा आजूबाजूचा परिसर. कॉपीराईटचे क्लेम मिळलेले असत जुने व्हिडिओ असत त्याच्यावर. तर ते मी काय केलं तर ते व्हिडिओ मी पुन्हा डाउनलोड केलं आहे यूट्यूबवरून. आणि ते आणि क्लेम इल्ले थोडेसे आणि थोडे असे व्हिडिओ असतात जे ह्या 2-4 महिन्यात नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत ते पोचाकच नाही व्हिडिओ. लास्ट 90 डेज बघले मी सर्च करून बघले तर ते व्हिडिओ लोकांपर्यंत पोचाक नाही. तर ते मी व्हिडिओ परत अपलोड करतलं. पहिली डाउनलोड करतलं यूट्यूबवरसून आणि परत ते मी अपलोड करतलं. जर कोणी बघू नसतात ना तर नक्की बघा. थोडेसे बघलेले असतील ते म्हणतले की हे परत व्हिडिओ ते किती ढाटले आणि काय माहिती. असं प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो. पण तो नवीन सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्यापर्यंत ती व्हिडिओ पोचाक ना. मी बघला हल्लीचे व्हिडिओ आहेत ते लोकांपर्यंत पोचले पण जुने व्हिडिओ असतात ना ते लोकांपर्यंत पोचाक नाही होत. तसेच माझी सड्यावरची 2 व्हिडिओ कॉपीराईट क्लेमने हे झालेले असत. मॉनिटायझेशन त्याचा बंद झाला. तर ते मी ते शॉर्ट व्हिडिओ होती बॅकग्राऊंड म्युझिक एक 20 सेकंदाची बॅकग्राऊंड म्युझिक लागलेली त्याला लागून त्याच्यावर कॉपीराईटची क्लेम मिळालेली. तर ती व्हिडिओसुद्धा मी पुन्हा डाउनलोड मारलं आहे आणि 2 भागात होती ती व्हिडिओ. ती आता बघूया मी जास्त कोण ट्राय करतलं ती एकच भागात बनवची. तर ती व्हिडिओ लवकरच येतली. आणि मित्रांनो आता सध्या ना कोकणात ना भात कापूची लगबग खूप असा चालू असा. तर लवकरच भात कापूचे व्हिडिओ वगैरे मी टाकूचा प्रयत्न करतलो आहे. पहिली आधी बघतलं आहे मावशी गेला कधी कापतात ता. नंतर अजून आहात गावातले 2-3 जण त्यांचीसुद्धा ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी करतो. ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. भात कापणी मळणी म्हणा नको लागी करणं खरवटणं ह्या सगळा तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न एक करतलो आहे. तर आज इल्ले म्हणाले ते म्हटलं तुमका पण तुमच्या मावशीचा आमचा भात दाखवूया कसा आता. हे बघा पिकलेला हा. फक्त पाऊस जाऊची वाट बघता. आणि ह्या साईडीन बघतात ना हो नाशनू त्यांच्यानी केलेला हा एकच वापर केलेला हा. कारण त्याच्यात पाणी भरपूर साठताना त्यामुळे भाताचा याचा प्रॉब्लेम होता.
थंयसर पुढे जर आता मावशीच्या घराकडे त्याच्याजवळ एक व्हळा असा, त्या व्हळा जाऊया, बघूया आणि कितक्या व्हळात. आता तर पाऊस नाही लागणार, काल आणि परवाची तर भरपूर पाऊस लागलो. आणि तुम्ही व्हळ बघू शकता. फायनली पोचलोय मी त्या व्हळाकडे. जास्त काय पाणी नाही हा. मावशीची जी सांगतो हे सर भरपूर ना पुरले गावतं सुरुवातीक. आता तितके नाही ह, असे पण खूप दिसानं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ छोटोच होतो. कसो जिल्हे मावशीकडे, तर म्हटलं तुमका भातशेती वगैरे माणसं मावशीची दाखवूया. सध्या कोकणात काय पाऊस कसो लागता हो तुमका म्हटलं सांगा या, म्हणून ही व्हिडिओ थोडीशी बनवलेलो आहे. आता सध्या मी इथे व्हळार आहे मणेरीत मावशीच्या घराकडे. तर ही व्हिडिओ जर तुमका आवडत तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुमका कशी वाटली ती. आणि अजून तुमका काय काय बघूंक आवडत ता पण सांगा. आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा चॅनल आधी पहिली, आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकतले ना तेव्हा ती तुमका सगळ्यात पहिली भेटतली. बाकी काय ना, परत एकदा भेटाय एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कोकणांना सध्या भरपूर पाऊस पडता.